की हे दोघं जण काय करतात आमच्या घरामध्ये। त्यात टाकते हे बघा, हे जिऱ्याची पावडर। बंद आहे चालू नाही। सकाळ मारे सकाळ खाली असं आता खेळून दमून आले ना, मग त्यांना भूक लागली। काय झालं बेटा, काय झालं, काय झालं, काय झालं? आली आली। आपण ना आता शेरूला बांधून ठेवूया आणि मग तुला सोडते मी। तू आला ना मगाशी बाहेर फिरून, त्याची कुई कुई चालू आहे वाघ्याची। तू गुड बॉय आहे ना, तू गुड बॉय आहे ना। हा बा आला, हा बा गुड बॉय बोलल्यावरती आला बघा। ह्याचं कसं असतं, मी वाघ्याचे लाड केले ना का कुठे पण असेल ना तो लगेच धावू त्याला। हां दादागिरी करत, म्हणजे मला माझ्यावरती प्रेम कर, माझ्यावरती लाड कर असं ना। वाघ्याचे नाही लाड करायचे ना, लबाड। वाघ्या माझा गुड बॉय, एकदम शहाणं पोर आहे ते माझं, शहाणं पोर आहे ते, शहाणं पोर आहे ते माझं, शहाणं पोर आहे ते। चल चला चला चला, झालं आईचं काम झालं, भाजी काढून झाली। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये। आज ना भरपूर उशीर झाला आहे व्लॉगला सुरुवात करायला। आता वाजले सकाळचे 10:30 पावणे 11। काम आपलं चालू झालेलं आहे, म्हणजे पुढच्या पडवीचं काम चालू आहे। मला असं वाटलं होतं की काल होईल म्हणून, पण काल अर्धं काम राहिलं होतं आणि ह्या पडवीचं म्हणजे सामान काय आम्ही हलवलं नाही आहे। मला वाटतं उद्या कदाचित चालू होईल इकडचं, नंतरला तुम्हाला मी दाखवते। आता प्लास्टरचं काम ना चालू आहे। तर शेरू झोपला आहे, वाघ्या झोपला आहे, कुणाला जेव्हा बाहेर आहेत ते काम चालू, तिकडे जरा बघतायत कसं काय करतात ते। कुणाला घरात आहे त्याचा अभ्यास चालू आहे आणि माझं आता काम चालू होतं किचनमध्ये जेवण करायचं। कुकर लावलेलं आहे, तर म्हटलं चला तुमच्याशी बोलूया आणि आपल्या आजच्या व्लॉगला म्हटलं सुरुवात करूया। आता काय होतं आहे, दिवसभर घरामध्ये धूळ सगळे असतं, त्याच्यामुळे घरातलं जे काम आहे ना, कपडे वगैरे हे काय मी सकाळचे धुवत नाही, संध्याकाळच्या वेळेसच करते मी। आता वातावरण तुम्हाला मी सांगते, कालपासून पाऊस नाही पडलेला आहे, म्हणजे त्याच्या आधी बघा 3-4 दिवस पाऊस भरपूर असं पडत होता संध्याकाळच्या वेळेस, पण आता कालपासून वातावरण एकदम चांगलं आहे। अजिबात पाऊस वगैरे काही पडत नाही, ढग पण गडगडत नाही, त्याच्यामुळे चांगलं आहे। म्हटलं पाऊस गेला का काय असं वाटतं, पण गरमी मात्र प्रचंड होते। आता पण 10:30 पावणे 11 वाजलेत ना, इतकं ऊन पडलं आहे कडाक्याचं की घराच्या बाहेर पडायला नको। तर बघा शेरू पाणी पितो, त्याचा आवाज बघा किती येतो ते। दोघं जण पण आत्ता ना भटकून आले आहेत बाहेर, असं मस्तपैकी फिरून वगैरे आलेले आहेत आणि आता ऊन वाढलं आहे म्हणून घरामध्ये आता बसून आहेत। आता काय संध्याकाळशिवाय ते बाहेर पडणार नाहीत, हे मात्र बरं की गरमी आहे त्याच्यामुळे काही जास्त असे ते बाहेर जात नाही। गरमीने खूप हैराण होतात हे मुके जीव, त्याच्यामुळे बरं आहे, चांगलं आहे, घरातच असतात ते खेळत। शेरू तो आता माझ्याकडे बघतोय, मी तुमच्याशी बोलते ना, माझ्याकडे तुझं लक्ष आहे, तुम्हाला मी दाखवते त्याला। बब्बू निनी झाली पाणी प्यायला। जा गाई कर, जा गाई कर, जा जा। वाघ्या आतमध्ये जा गाई करा बेटा, गाई करा। छान पोर आहे माझा, गुड बॉय। त्या दोघांचं माहिती कसं झालेलं आहे, ते आता काका वगैरे काम करतात ना, मग त्यांना असं वाटतं की हे दोघं जण काय करतात आमच्या घरामध्ये। सारखं असं लक्ष जाऊन तिथे बघतात आणि त्याचे सगळं बांधकाम केलेलं आहे ना, ते सगळं नवीन नवीन त्यांना दिसतं ना, तर असं जाऊन तिकडे वास घेणार, बघणार कसं काय, असं त्यांचं सगळं निरीक्षण आहे ना चालू आहे कालपासून। मग त्यांना असं वेगळंच असं वाटतं आहे, पण आता कसं त्यांना बांधून ठेवावं लागतं कारण काम चालू आहे। मग ते तिकडे ना त्यांच्या अंगावरती भुंकार राहतात, ते दुसरे काका आहेत ना ते नवीन आहेत, त्यांना ते अजून ओळखत नाही, पण आपले जे नेहमीचे काका आहेत ना त्यांना ते ओळखतात चांगले, त्याच्यामुळे असं त्यांना ना बांधून ठेवलेलं आहे। वाघ्याची चिंता नाही, पण हा शेरू आहे ना भरपूर भुंकत राहतो म्हणून। तर वाघ्या आता खुल्ला आहे, तो बघा आतमध्ये ना तिकडे झोपला आहे, दिसतोय का, हा बघा मागे, इथे जरा थंडावा असतो ना म्हणून। तर चला आता पटापटाने जेवण करून घेते आणि नंतरला तुम्हाला दाखवते कसं काम झालेलं आहे ते आपल्या घरातलं। तर जेवण बघा इथे माझं करून झालं आहे, मी तुम्हाला दाखवते। ह्या चपात्या केल्यात, ह्या वरच्या 2 सुक्या चपात्या माझ्या आणि आज भाजी, दुधीची भाजी केली चण्याची डाळ टाकून, याच्यामध्ये वाघ्या आणि शेरू यांचं भात आहे आणि आता मी बनवते ताक। ते काका काम करतात ना, त्यांच्यासाठी जरा ताक बनवते, म्हणजे जास्तच बनवते मी, सगळ्यांना होईल, कारण गरमी ना भरपूर आहे। थोडंसं दही असं काढून ठेवलं आहे, दही घेतलं आहे, ताक बनवते, ताक बनवते, तुम्हाला गरमी झाली ना। पाणी टाकलं,
त्यात टाकते हे बघा, हे जिऱ्याची पावडर आणि मीठ घेतली रवी आणि आता घुसळते. गरमीमध्ये ताक सगळ्यात बेस्ट. काल सरबत दिलं होतं काकांना बोलून, म्हणजे चहा चालूच असतं पण गरमी भरपूर आहे ना, त्याच्यामुळे चहा नको, ताकाने जरा बरं वाटतं. हा आता देऊ. हां लाईट गेली आमच्याकडे. ही लाईट आहे ना आता हल्ली दुपारची जायला लागले. बंद आहे चालू नाही. बघा तुम्हाला मी काम दाखवते. काका झालंय. लस्सी नाही ताक बोलतात, लस्सी गोड असते. बाहेरला पण केला काय, चांगलं वाटतं. तुमच्या वाडीचं नाव काय? गावठण. म्हणजे वेगळ्या वेगळ्या जवळजवळ आहेत ना वाड्या की लांब लांब आहेत? किती घर आहेत तुमच्या इथे मग? गुरबावडे गाव आहे, तरळे गाव आहे ना, गुरबावडे गाव आहे. हा हा किती? 18 घर आहेत. बाजूबाजूला आहेत ना सगळी, पण वाड्या बाजूबाजूला आहेत ना सगळ्या. पण तुमच्याकडे पाण्या पिण्याची सोय चांगली आहे, पण तिकडं रस्ता विस्ता चांगला आहे. गाव चांगलं आहे ते. इथे मंदिर गावामध्ये फिरायला लागलं की सगळं गाव भले अपोजिशनचं असू दे काय सगळं बरोबर होतं. मग ते मंदिर सगळ्यांचं मिळून असेल ना, पण आता मंदिर म्हटलं तर पुऱ्या गावात एकच कार्यक्रम तो सप्तो, बाकी काय सप्तो असतं ना. आता या लोकांनी चालू केला नाही गरबा. सप्त्याक तुमच्याकडे संध्याकाळचं जेवण असतं ना काय? सांगत संध्याकाळचं असतो सप्ताह. संध्याकाळ सकाळी चालू होता 10 वाजता. भजन कधी असतो सप्ताह? आता झाला डिसेंबर मध्ये. हा म्हणजे सगळीकडे चालू होतात ना सप्ताह, म्हणजे मेला वगैरे असं तेच ना, जत्रा वित्रा असते ती. सप्त्याची टाइम चालू आहे डिसेंबर मध्ये सगळीकडे. तर गप्पा गोष्टी करत करत 2 दिवसांनी आपल्या पुढच्या पडवीचं काम आहे ना पूर्ण झालं. आता साफसफाई करायची होती, म्हणजे बराच कचरा ना पडलेला होता. कचरा म्हणजे काय, तर सिमेंट वगैरे सगळं पडलेलं होतं जिकडे तिकडे, वाळू वगैरे. आणि घराच्या बाहेर पण त्या गोण्या वगैरे बघा असतात ना, चिरे वगैरे ते तुकडे वगैरे सगळं पडलेलं होतं. तर ते सगळं साफ करायला घेतलं मी. कुणालच्या पण होते जोडीला, कुणालसुद्धा होता जोडीला. तर तुमच्या कमेंट्सचा रिप्लाय पण देते मी. म्हणजे नवीन बघा सबस्क्रायबर आपल्या चॅनलला जॉईन होतात ना, त्यांना माहिती नाही आहे की कशा पद्धतीने आपण हे घर उभं केलेलं आहे. तुम्ही जर का जुने व्हिडिओ पाहिलात ना तर तुम्हाला सगळ्या गोष्टी समजतील. आणि असं सेपरेट व्हिडिओसुद्धा मी केलेलं आहे, म्हणजे लॉकडाऊनमध्ये कशाप्रकारे आम्ही गावी आलो आणि कसं सगळं पुढचं मॅनेज केले, ह्या सगळ्या गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये सांगितल्यात. प्लीज तुम्ही मागे जाऊन बघा व्हिडिओ, तुम्हाला मिळतील ते व्हिडिओ. आणि तुम्ही जर का वर आय बटनवरती जर क्लिक केलं ना तर तिकडे मी प्लेलिस्ट पण दिलेली आहे व्हिडिओची, त्यात पण सर्व व्हिडिओ की नाही ॲड केलेले आहेत. तरी पण मी थोडंफार तुमच्याशी शेअर करते की लॉकडाऊनमध्ये गावी आल्यानंतर आम्ही हे घर इथे बांधलं. अगोदर फक्त 2 खोल्यांचं घर बांधलं होतं बजेट बघू ना, आणि नंतरला थोडं थोडं करत म्हणजे स्टेप बाय स्टेप करत ह्या सगळ्या गोष्टी ना आता म्हणजे करतो आहे आम्ही. नंतर झालं मागचं अंगण, पुढचं अंगण, असं थोडं थोडं करत हे आपलं असं 4 खोल्यांचं म्हणेन मी, म्हणजे किचन, हॉल, पुढची पडवी, मागची पडवी, असं 4 खोल्यांचं झालेलं आहे आपलं घर. आता प्लास्टर वगैरे सर्व बाकी होतं, म्हणजे अजून पण बऱ्याच गोष्टी ना करायच्या बाकी आहेत, पण सगळं स्टेप बाय स्टेप चाललेलं आहे. मगाशी पण तुम्हाला म्हणाले की बजेटप्रमाणे सगळं आम्ही म्हणजे करतो आहे. जसे पैसे जमा होतील त्या पद्धतीने सगळं म्हणजे थोडं थोडं करून आमचं सगळं चाललेलं आहे. आता मागच्या वेळेस पत्रे वगैरे पण आपले नव्हते वरती पडवीवरती, ते टाकून घेतलं. आणि घर बांधायचं म्हटलं का तुम्हाला माहिती आहे कसा खर्च होत होता, त्याच्यामुळे
थोडं थोडं सगळं चाललेलं आहे. आपल्या बऱ्याच ताईंच्या मला मागच्या वेळेस पण कमेंट होत्या जेव्हा घराचं काम चालू केलं ना पडवीचं त्यावेळेस, आणि आत्तासुद्धा आपल्याला एका ताईंची कमेंट होती. म्हणजे तुम्ही सर्व आपुलकीने आणि प्रेमाने सांगता, ही गोष्ट लक्षात येते माझ्या, आणि ही गोष्ट माझ्या पण मनात आहे, करायचं आहे. तर त्यांनी तुळशी वृंदावन बांधा ताई असं सांगितलं होतं. नाही, बांधायचं आहे आपल्याला, पण सध्या आमचं लक्ष फक्त जे गरजेचं आहे, म्हणजे ज्या गोष्टींची आपल्याला जास्त गरज आहे, म्हणजे सोयीसुविधा, त्यांच्यावरती आम्ही लक्ष केंद्रित केलेलं आहे. आता सध्या कशा तुळशी आपल्याकडे आहेत भरपूर, सामानसुद्धा आता आहे पडलेलं, पण वृंदावन कसं बांधायचं पण असं छानपैकी आणि अगदी मनासारखं आपल्या बांधलं गेलं पाहिजे, म्हणून आम्ही जरा थांबलेलं. पुढे मागे जाऊन ना ते पण आपल्याला करायचं आहे. आणि पाण्याबद्दल तुमच्या कमेंट होत्या, म्हणजे मागे बघा तुमच्या हे शेअर केलं मी की पाण्याचा प्रॉब्लेम झालेला आता हे पडवीचं काम चालू करायच्या आधी. तर पाण्याचं पण करायचं आहे. म्हणजे गेल्या वर्षी आम्ही विचार केला होता करूया, पण खूप असं जास्त खर्च सांगितला म्हणून मग थांबलो आहे. पण पुढच्या वर्षी करायचा विचार आहे. म्हणजे एक वर्षभर आपल्या हातात आहे तोपर्यंत आपण थोडे थोडे पैसे जमा करू शकतो. आणि पाण्याचं बोरिंग पाण्याचा विचार आहे, आणि हे करणं खूप गरजेचं आहे, कारण खूप पाण्याची अडचण होते इथे कधी कधी. तुम्हाला बघा शेअर केलेलं आहे मी काय कशा पद्धतीने सगळं झालेलं आहे इकडे ते. त्याच्यामुळे तुम्ही जुने व्हिडिओ बघितलात तर सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतील. पण बघू लवकरात लवकर पाण्याची सोय पण करायची. आत्ता जे काम चालू आहे ना आपलं, ते फक्त पडवीचं वगैरे आणि छोटं मोठं जे काम आपलं बाकी होतं ना, म्हणजे जेव्हा काम केलं ना त्यावेळेस हे गोष्ट ना आमच्या लक्षात नव्हती आलेली, आणि आपल्याला इतकी आयडिया पण नसेल कशा पद्धतीने सगळं काम करायचं असं ते. तर आता बऱ्याच गोष्टींना कळायला लागल्यात. म्हणजे तुम्ही पण सर्वजण कमेंट करून सांगता की प्रिया अशा पद्धतीने कर. जेव्हा तुम्ही घर बघता व्हिडिओच्या माध्यमातून सांगता की हे इथे कमी, ते इथे कमी, आणि तसंच सगळं ना करायचं आमचं चालू आहे. भरपूर गॅप पडला होता पत्र्यांच्यामध्ये, म्हणजे पत्रा आणि ते दिवाळ त्यामध्ये भरपूर गॅप होता, आणि मग जीवजंतू येऊन बसायची पण भीती, आणि असं सगळं झालेलं आहे. आम्ही स्वतः सगळ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे सर्व ते गॅप भरायचे. चिरे आपण इथे बघा लावून घेतलेले दिसत आहेत तुम्हाला. परत प्लास्टर हे सगळं गरजेचं होतं. विंचू, साप यांची ते भयंकर अशी भीती तुम्ही बघताय. आजूबाजूला सगळं जंगल आहे, त्याच्यामुळे ह्या गोष्टी खूप गरजेच्या वाटल्या, आणि त्याच्यामुळे मी हे आता करायला घेतलेलं आहे. तुम्हाला बघा मी आत्ता दाखवते पुढच्या पडवीचं काम. तर हे असं येते ना, 2-2 चिरे लावून घेतले आणि असं प्लास्टर करून घेतला. हे जे खांब वगैरे आहेत ना ते, हे बघा अशा वरच्या साईडला. हे बघा हे असं चांगलं वाटतं ना. आता कलर केला तर अजून छान वाटेल. आणि आता मागच्या पडवीमध्ये आपलं काम चालू आहे. इथे सगळं आता मी साफ करून घेतलं. बघा किती छान दिसतं. पण आता कसं पाणी नाही टाकायचं आहे, कारण तिकडे ना सगळं ओलं आहे ना माल अजून, त्याच्यामुळे उद्या सकाळी इथे पाणी वगैरे टाकून धुवून घ्यायचं आहे. असं पण ते पाणी टाकावं लागेल ना सकाळी. 8 दिवस आता पाणी मारायला लागेल, त्याच्यामुळे राहू दे. मस्त वाटतं ना बघा. हे आता कसं बसायला वगैरे पण छान झालं, आणि कलर वगैरे केला अजून चांगलं वाटेल. आता इथे खुर्च्यांची गरज नाही, खुर्ची पाहिजे बसायला असं काही वाटत नाही. छान असं झालेलं आहे मस्त. तर बाहेर तर सर्व साफसफाई करून झाल्यानंतर घरातलं पण मी सर्व आवरून घेतलं. घरात पण भरपूर अशी धूळ झाली होती. कपडे की नाही मी दुपारी धुवून ठेवले होते, पण स्पिन नव्हते केले, कारण इथे ना पाणी टाकायचं नव्हतं. इथे अंगणाच्या कोपऱ्यामध्ये, म्हणजे जिथे मशीन बघा ठेवलेलं आहे तिथे कोपऱ्यामध्ये पाणी जाण्यासाठी ना जागा केलेली आहे, आणि तिथे पाईप टाकलेलं आहे. तर काय झालं, काका म्हणाले की तिकडे अजिबात पाणी जाऊन देऊ नको, कारण ते बांधकाम जे केलेलं होतं ते ओलं होतं. त्याच्यामुळे कपडे काही मला स्पिन करता आले नाही, त्याच्यामुळे असेच पिळून मी सुकवले. आणि नंतरला थोडं छोटं मोठं जे घरातलं काम होतं ते सुद्धा मी गरमी झाली गरमी. आणि आत्ता बघा काळोख झालेलं आहे. दिवाबत्ती केली आता, आणि बाहेर येऊन जरा बसलेले. वाघ्या शेरू यांची आंघोळ चालू आहे. आत्ता ते खेळायला गेले होते आणि पूर्ण असे खराब होऊन आलेले आहेत, त्याच्यामुळे ते दोघंजणांना आंघोळ घालतात दोघांना. म्हणजे दोघंजणं म्हणजे कोण, कुणाल आणि कुणालचे बाबा, आणि वाघ्या आणि शेरू. थोडं गरम होतं म्हणून मी इथे ना बाहेर बसले. आणि आवाज घ्या रातकिड्यांचा, भरपूर आहे ना रातकिड्यांचा आवाज येतो. सगळं घरातलं काम ना आटपलेलं आहे, सगळं झालं आहे साफ करून, पण लादी पुसायची बाकी आहे. ती म्हणजे नंतरला थोड्या वेळाने पुसते, कारण जरा कंटाळा केला म्हणजे नंतरला पुसायला होईल. आता पहिला जेवण करून घेते,
आणि मग बाकीचं जे काय आहे ते रुटीन. ते व्हिडिओ की नाही आजचं आता मी इथेच थांबवते. तुम्हाला कसं वाटलं हे आपलं पडवीचं काम ते जरा सांगा. आणि अजून काही सुचवायचं असेल म्हणजे बघा तुम्ही घर आपलं बघितलेलं आहे, मागची पडवी बाकी आहे ना करायचं. अजून काही तुम्हाला सुचवायचं असेल ना तर सांगा तुम्ही, बघू कसं जमते तसं त्या पद्धतीने आपण मग करण्याचा प्रयत्न करूया. आवडला असेल व्हिडिओ जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आण त्याला आण. झाले ह्याच्या आंघोळ घालून थांबा, तुम्हाला मी वाघ्याला दाखवते. आज तुम्हाला भाग्या आणि शेरू मी जास्त बघा दाखवले नाही आहेत. हां नाही आज जास्त काही नाही शूटिंग करता आले. थोडीशी क्लिप मी त्यात ॲड करते. बाय बाय. शेरू खाली बसला. गुड बॉय, गुड बॉय. माझ्या वाघ्याला मी माझ्या शेरूला असं गुड बॉय बनायचं. माझ्या भाग्या आणि शेरू ना चपाती खातात ना, आता खेळून दमून आले ना, मग त्यांना भूक लागली. पप्पूला माझ्या खाली पण तू लगेच खाली पण कुणाला मला हा बाबू चावून खा चावून मग वाघ्या पण आपलं चावून खातो, वाघ्या पण चावून खातो, तू चावत पण नाही. माझा गुड बॉय चाव बेटा चाव ना.